Hello dear students. We discussed the chapter differentiation. Differentiationलाच डेरिव्हेटिव्ह असं सुद्धा बोललं जातं. डिफरन्सिएशन हा 12वीत मॅथ्स पेपर सेकंड मध्ये पहिलाच चॅप्टर आहे आणि बेसिक चॅप्टर आहे पेपर सेकंड साठीचा. डिफरन्सिएशन और डेरिव्हेटिव्हचं मीनिंग होतंय रेट ऑफ चेंज. ठीक आहे. लेट अस लर्न द डिफरन्सिएशन कॉन्सेप्ट विथ सुटेबल एक्झाम्पल्स. सपोज फर्स्ट एक्झाम्पल इज व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटीची डेफिनेशन काय होते? रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट इज सपोज एक्स. डिस्प्लेसमेंट म्हणजेच काय की इथपासून थोडंफार काहीतरी डिस्टन्स कॅरी करणं आणि ते झालं डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. सपोज टाइम इज टी अँड सपोज व्हेलॉसिटी इज व्ही. सो व्हेलॉसिटीची डेफिनेशन होते डी डी टी विथ रिस्पेक्ट टू टाइम ऑफ डिस्प्लेसमेंट. म्हणजे डी डी टी ऑफ एक्स म्हणजे डी एक्स बाय डी टी. दिस इज कॉल्ड व्हेलॉसिटी अँड दिस रेट ऑफ चेंज म्हणजेच डिस्प्लेसमेंटचा डेरिव्हेटिव्ह इज कॉल्ड व्हेलॉसिटी. नेक्स्ट एक्झाम्पल इज ऍक्सेलरेशन. ऍक्सेलरेशनची डेफिनेशन असते रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. दॅट मीन्स ऍक्सेलरेशन इज इक्वल टू डी डी टी ऑफ व्ही. व्ही मीन्स व्हेलॉसिटी, ए मीन्स ऍक्सेलरेशन. दॅट मीन्स व्हेलॉसिटीचा जर डेरिव्हेटिव्ह काढला तर आपल्याला मिळते ऍक्सेलरेशन अँड दिस रेट ऑफ चेंज मीन्स डेरिव्हेटिव्ह ऑर डिफरन्सिएशन. सपोज माझ्याकडे एखादं फंक्शन आहे एफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 2. See here, f of 1 is, that means x ची व्हॅल्यू 1 साठी f of 1 is equal to 1 square plus 2 into 1 plus 2. 1 square 1 plus 2 plus 2 is equal to 5. f of 2 is equal to 2 square plus 2 into 2 plus as it is 2 is equal to 2 square 4, 4 plus 2 into 4, 8, 8 plus 2, 10. That means suppose the graph here x, here fx. That means y. This is the y axis. That means y is equal to fx. See here f of 1 here 1 साठी f of x ची व्हॅल्यू ज्यावेळी 1 असते त्यावेळी f of 1 ची व्हॅल्यू होते f of 1 ची व्हॅल्यू इथे होते 5. f of 1 ची व्हॅल्यू होते 5. ज्यावेळी x ची व्हॅल्यू इथे 2 आहे त्यावेळी f of 2 ची व्हॅल्यू होते 10. म्हणजे हा जो काही ग्राफ आहे हा असा काहीतरी जातोय. ठीक आहे. दिस रेट ऑफ चेंज इज कॉल्ड डेरिव्हेटिव्ह ऑर डिफरन्सिएशन. दिस कॉल्ड डिफरन्सिएशन किंवा डेरिव्हेटिव्ह हा चॅप्टर मेनली फॉर्म्युल्यावरती बेस्ड आहे. ज्यांना फॉर्म्युले पूर्णपणे माहीत असतील त्यांना डेरिव्हेटिव्ह चॅप्टर हा अतिशय सिंपल जातो. So derivative ddx means differentiate with respect to x because here x variable x is there, so differentiate with respect to x of sin x. Sin x is a function, that means f of x is equal to sin x. This f of x ddx of sin x is cos x. म्हणजे sin x चा डेरिव्हेटिव्ह येतोय cos x. सेकंड ddx of cos x is minus sin x म्हणजे cos x चा डेरिव्हेटिव्ह हा minus sin x येतो. तर ddx of tan x चा डेरिव्हेटिव्ह येतो sec square x. For ddx of cot x is minus cos x square x. ddx of sec x चा डेरिव्हेटिव्ह येतो sec x into tan x आणि लास्ट कोसेक एक्स चा डेरिव्हेटिव्ह येते मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. दीज आर द फॉर्म्युलेज, डेरिव्हेटिव्ह फॉर्म्युलेज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. म्हणजे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह हे असे येतात. हे डायरेक्टली फॉर्म्युले देतोय मी. नेक्स्ट 7 ddx ऑफ log x. सपोज फंक्शन इज लॉगॅरिथमिक फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह येतोय 1/x. सपोज माय फंक्शन इज एक्सपोनेन्शियल फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह तोच राहतो e raised to x चा डेरिव्हेटिव्ह हा e raised to x च राहतो. नेक्स्ट सपोज d dx ऑफ कॉन्स्टंट फंक्शन, कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह येतोय 0. कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह येतो 0. का कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह येतो 0? पाहून घ्या. हा ग्राफ, एखादं फंक्शन जर कॉन्स्टंट आहे म्हणजे त्याचा ग्राफ हा असाच. इथे कुठला चेंज नाहीच आहे म्हणजे रेट ऑफ चेंज थोडक्यात 0 येतो. म्हणजे कॉन्स्टंट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह येते 0. ddx ऑफ a raised to x किंवा x raised to n
एक्स रेस टू एन म्हणजेच काय की व्हेरिएबलच्या डोक्यावर एखादी पॉवर असेल तर काय होतं, हा एन पुढे येतो, एक्स रेस टू एन मायनस वन होतो, एक्स रेस टू एन मायनस वन होतो. एखादं एक्झाम्पल सांगतो मी ह्याचं, एक्स रेस टू एनचं. सपोज डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू 10. मग काय होणार आहे, हा 10 पुढे येणार आहे 10 आणि 10 इंटू एक्स रेस टू 10 मायनस 1 म्हणजेच होणार आहे एक्स रेस टू 9. डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू 10 इंटू एक्स रेस टू 9. दिस इज द फॉर्म्युला फॉर एक्स रेस टू एन. सपोज कॉन्स्टंट रेस टू फंक्शन म्हणजेच काय, डी डी एक्स सपोज 11 डी डी एक्स ऑफ ए रेस टू एक्स. ए रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतोय ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. ए रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतोय ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. नेक्स्ट 12th फॉर्म्युला डी डी एक्स ऑफ 1 अपॉन एक्स. डी डी एक्स ऑफ 1 अपॉन एक्स, 1 अपॉन एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतोय मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर, मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर. अँड लास्ट डी डी एक्स ऑफ रूट एक्स. डी डी एक्स ऑफ रूट एक्स, रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतो 1 अपॉन 2 रूट एक्स. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतो 1 अपॉन 2 रूट एक्स. दीज आर द फॉर्म्युलाज ऑफ डेरिव्हेटिव्ह. नेक्स्ट पॉईंट इज रूल्स ऑफ डिफरन्सिएशन. डिफरन्सिएशन या चॅप्टरचा आपण आता बेसिक पार्ट कंप्लीट करतोय. रूल्स ऑफ डिफरन्सिएशन. सपोज फर्स्ट रूल, डी डी एक्स ऑफ यू प्लस व्ही. डी डी एक्स ऑफ यू प्लस व्ही. सपोज यू ऑफ एक्स आणि व्ही ऑफ एक्स असे दोन फंक्शन्स आहेत आणि जर त्यांची ॲडिशन असेल तर त्यांचा डेरिव्हेटिव्ह कसा कॅल्क्युलेट करायचा. सिम्पली डेरिव्हेटिव्ह हा सिम्पल होतो. दॅट मीन्स डी डी एक्स ऑफ यू प्लस डी डी एक्स ऑफ व्ही. डन. सेकंड, सपोज डी डी एक्स ऑफ यू मायनस व्ही. दोन फंक्शन जर सबट्रॅक्शनमध्ये असतील तर सिम्पली मायनस साईन सेपरेट होतं. दॅट मीन्स डी डी एक्स ऑफ यू मायनस डी डी एक्स ऑफ व्ही. डी डी एक्स ऑफ व्ही. नेक्स्ट थर्ड रूल, डी डी एक्स ऑफ के इंटू एफ एक्स. सिम्पली काय होतं की हा कॉन्स्टंट आहे, कॉन्स्टंट हा डेरिव्हेटिव्हच्या बाहेर येतो आणि डी डी एक्स फक्त काढला जातो त्या फंक्शनचा एफ एक्सचा. के इंटू डी डी एक्स ऑफ एफ एक्स. फोर्थ रूल, मल्टिप्लिकेशन रूल ऑफ डेरिव्हेटिव्ह, त्यालाच बोलतात यू इंटू व्ही रूल. सपोज डी डी एक्स ऑफ यू इंटू व्ही असे दोन फंक्शन आहेत प्रॉडक्ट. आता इथे जरा थोडंसं चेंज आहे. जर दोन फंक्शन्सचा प्रॉडक्ट असेल तर त्यांचा डेरिव्हेटिव्ह कसा कॅल्क्युलेट केला जातो. काय करायचं, सिम्पली यू घ्यायचं इंटू डी डी एक्स ऑफ व्ही फंक्शन म्हणजे सेकंड फंक्शन मध्ये साइन प्लस अँड देन दुसरं फंक्शन व्ही डी डी एक्स ऑफ यू. दिस इज द फॉर्म्युला. दिस इज द फॉर्म्युला. काय केलं, यू इंटू व्ही मध्ये पहिलं फंक्शन दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस सेकंड फंक्शन फर्स्टचा डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे. आणि सपोज जर दोन फंक्शन्सची डिव्हिजन असेल दॅट मीन्स डी डी एक्स ऑफ यू अपॉन व्ही. जर दोन फंक्शन्सची डिव्हिजन असेल तर फॉर्म्युला येतोय डी डी एक्स ऑफ फॉर्म्युला येतोय व्ही इंटू डी डी एक्स ऑफ यू मायनस v into ddx of u minus u into ddx of v whole divided by v square. This is the formula for division of functions. हे 5 रूल होते डिफरन्सिएशनचे. ॲडिशन सबट्रॅक्शन असेल तर सिम्पली डेरिव्हेटिव्ह सेपरेट होतोय. के एफ एक्स असेल तर के कॉन्स्टंट बाहेर येतोय आणि फक्त डी डी एक्स एफ एक्सच्या फंक्शनचा काढला जाते. फंक्शन कोणतंही असेल, साइन एक्स, कॉस एक्स, टॅन एक्स, काही पण असेल, इरेस टू एक्स असेल, लॉग एक्स असेल. यू इंटू व्ही रूल सुद्धा सिम्पल आहे. काय करायचं, पहिलं फंक्शन घ्यायचं दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह प्लस सेकंड फंक्शन घ्यायचं पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. ही जस्ट आहे. आणि हा रूल थोडासा वेगळा आहे. डी डी एक्स ऑफ यू अपॉन व्ही. काय करायचंय, व्ही फंक्शन घ्यायचं आधी, नंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ यू घ्यायचा मायनस यू इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही घ्यायचा आहे आणि होल डिवायडेड बाय व्ही स्क्वेअर. हे येते याचं यू अपॉन व्हीचा डेरिव्हेटिव्ह. आता आपण जे काही रूल्स आणि फॉर्म्युले पाहिले त्यांच्यावर आधारित काही बेसिक न्यूमेरिकल्स सॉल्व्ह करूयात. न्यूमेरिकल्स इज क्वेश्चन इज differentiate with respect to x. Differentiate with respect to x. Differentiate with respect to x. किंवा or question is find dy by dx. Or question is find dy by dx.
कुठलाही क्वेश्चन असेल दोघांचं मिनिंग एकच होतं, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणजे त्याचा डेरिव्हेटिव्ह फाइंड करा विथ रिस्पेक्ट टू एक्स आणि फाइंड dy बाय dx म्हणजे जे काय y फंक्शन दिलेलं आहे, y म्हणजे थोडक्यात f ऑफ एक्स, पण आता इथे f ऑफ एक्सला आपण y बोलतोय, y इज इक्वल टू f ऑफ एक्स हे जे फंक्शन दिले त्या y चं डेरिव्हेटिव्ह फाइंड करा विथ रिस्पेक्ट टू x. सपोज आवर फर्स्ट एक्झाम्पल इज y इज इक्वल टू 10 into x raised to 9. सपोज हे एक्झाम्पल आहे, याचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला फाइंड करायचा आहे. सी हियर y इज इक्वल टू 10 into x raised to 9 हा फंक्शन आहे. सो डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, डिफरन्शिएट म्हणजेच आपल्याला त्याचा डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. सो dy बाय dx, d dx ऑफ y इज इक्वल टू d dx ऑफ फंक्शन 10 into x raised to 9. ह्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला फाइंड करायचा आहे. पाहून घ्या, dy बाय dx फाइंड करत असताना काय झालेलं आहे, इथे कॉन्स्टंट फंक्शन आले आणि x रेस टू दी 9, x रेस टू दी 9 हे एक फंक्शन आहे, पण याला हा कॉन्स्टंट चिटकलेला आहे 10. हा कॉन्स्टंट मी काढते डेरिव्हेटिव्हच्या बाहेर, d dx इंटू x रेस टू दी 9, बिकॉज कोणता रूल वापरला मी डिफरन्सिएशनचा, d dx ऑफ k इंटू एफ एक्स इज इक्वल टू k इंटू डी डी एक्स ऑफ एफ एक्स. म्हणजेच काय होतं, ही कॉन्स्टंट बाहेर येतो आणि जे काही फंक्शन आहे, फंक्शन हे एक्स मधलं आहे, हे फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह फाइंड केला जातोय. सो 10 इंटू डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू दी 9 आणि पुढे 10 हा आहे त्याचाच डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू दी 9. त्यासाठी आपल्याला एक फॉर्म्युला आहे, डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू दी पॉवर n. यासाठी त्या फॉर्म्युला आहे, काय होतं की हा n पुढे येतो आणि डी डी एक्स हा n पुढे येतो आणि x रेस टू दी n-1 होतं. म्हणजेच काय, या n मधनं किंवा ह्या 9 मधनं एक मायनस होणार आहे. म्हणजेच काय, डी डी एक्स ऑफ 10 इंटू हा n पुढे येणार आहे, x रेस टू दी 9चा डेरिव्हेटिव्ह हा 9 पुढे येणार आहे, x रेस टू दी 9-1 इट इज 8. सो 10 इंटू 9 90, x रेस टू दी 8. दिस इज अ dy बाय dx. दिस इज dy बाय dx. y इज इक्वल टू e रेस टू x प्लस tan x प्लस 5. सो आन्सर, सी हियर डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. आपण डेरिव्हेटिव्ह फाइंड करतोय म्हणजेच डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू व्हेरिएबल एक्स, विथ रिस्पेक्ट टू व्हेरिएबल एक्स. सो डी डी एक्स ऑफ वाय, दॅट मीन्स dy बाय dx इज इक्वल टू डी डी एक्स ऑफ दिस फंक्शन डी डी एक्स ऑफ e रेस टू एक्स प्लस tan x प्लस 5 इज इक्वल टू, पाहून घ्या इथे प्रत्येक फंक्शन मध्ये ऍडिशन झालेली आहे. आपल्याला तो रूल माहिती आहे, काय होतंय, डी डी एक्स ऑफ यू प्लस व्ही प्लस डब्ल्यू. जर फंक्शनची ऍडिशन असेल तर फंक्शन जस्ट डेरिव्हेटिव्ह त्यांचे सेपरेट होतात. डी डी एक्स ऑफ यू प्लस डी डी एक्स ऑफ व्ही प्लस डी डी एक्स ऑफ डब्ल्यू. याचे 3 फंक्शन आहेत म्हणून मी 3 व्हेरिएबल घेतलेत, यू व्ही म्हणून मी 3 फंक्शन घेतले, यू व्ही डब्ल्यू. सो इज इक्वल टू डी डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स plus ddx of tan x plus ddx of 5, ddx of 5. See here, ddx of e raised to x, directly formula e raised to x का डेरिव्हेटिव्ह येतोय e raised to x plus ddx of tan x, डायरेक्टली फॉर्म्युला आहे tan x चा डेरिव्हेटिव्ह येतोय sec square x, ddx of tan x sec square x and ddx of 5 हे कॉन्स्टंट फंक्शन आहे, कुठलाही व्हेरिएबल याच्यात नाहीये, म्हणजे हे कॉन्स्टंट फंक्शन आहे आणि याचा डेरिव्हेटिव्ह आहे 0. सो आवर dy बाय dx इज इक्वल टू e रेस टू x प्लस sec square x. दिस इज dy बाय dx. Our third numerical is y is equal to 5 raised to x plus 10 raised to x. 5 raised to x plus 10 raised to x. Suppose y is equal to 5 raised to x plus 10 raised to x. See here, y आपल्याला फाइंड करायचा dy by dx, that means differentiate with respect to x. Differentiate with respect to variable x. So d dx of y is equal to d dx of this function 5 raised to x plus 10 raised to x. See here plus sign, दोन फंक्शनची ऍडिशन झाली, जस्ट डेरिव्हेटिव्ह सेपरेट होणार, d dx of 5 raised to x plus d dx of 10 raised to x. पुन्हा काय होणार आहे पुढे, पाहून घ्या, आपल्याकडे फॉर्म्युला असा आहे आपल्याकडे d dx ऑफ a raised to x, म्हणजे कॉन्स्टंट रेस टू जर x आला तर फॉर्म्युला येतोय a raised to x इंटू log ऑफ a. तो फॉर्म्युला आपण आता इथे यूज करतोय. 5 raised to x चा डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे, 5 raised to x इंटू log ऑफ 5. 5 raised to x चा डेरिव्हेटिव्ह येतोय 5 raised to x इंटू log ऑफ 5 प्लस 10 raised to x चा डेरिव्हेटिव्ह येतोय 10 raised to x इंटू log ऑफ 10. This is the dy by dx for the function. That means derivative of this
फंक्शन. नेक्स्ट फोर्थ प्रॉब्लेम, y इज इक्वल टू sec x इंटू ई रेस टू एक्स. पाहून घ्या दोन फंक्शनची इथे झालाय प्रॉडक्ट. सो अवर आन्सर डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, differentiate with respect to x. That means d dx of y is equal to d dx of sec x into e raised to x. sec x into e raised to x. पाहून घ्या दोन फंक्शनचा प्रॉडक्ट झालेला आहे. आपल्याकडे रूल काय, दोन फंक्शनचा जर प्रॉडक्ट असेल तर त्यांचा डेरिव्हेटिव्ह आपण कसा फाइंड करतोय, u into v is equal to u into d dx of v plus v into d dx of u असा त्याचा डेरिव्हेटिव्ह फाइंड होतोय. सो डेरिव्हेटिव्ह आपण कसा कॅल्क्युलेट करणार आहे आता. सो इज इक्वल टू u इंटू व्ही. सपोज सेक एक्स इज u आणि e रेस टू एक्स इज v. पहिलं फंक्शन u सेक एक्स इंटू डी डी एक्स इंटू डी डी एक्स ऑफ v. v म्हणजे कोण, e रेस टू एक्स प्लस सेकंड फंक्शन v e रेस टू एक्स इंटू डी डी एक्स ऑफ u. u म्हणजे सेक एक्स, u म्हणजे सेक एक्स. हा रूल आपण इथे वापरलाय. सो इज इक्वल टू सेक एक्स ॲज इट इज, सेक एक्स ॲज इट इज अँड डी डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स. ई रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह तर ई रेस टू एक्सच येतोय, फॉर्म्युला येतो. अँड प्लस प्लस ई रेस टू एक्स अँड डी डी एक्स ऑफ सेक एक्स. सेक एक्ससाठी सुद्धा फॉर्म्युला आहे, सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतोय सेक एक्स इंटू टॅन एक्स. सेक एक्स इंटू टॅन एक्स. पाहून घ्या इज इक्वल टू, आता आपण डी डी एक्स कुठेही शिल्लक काढला नाहीये. सो आता पुढे थोडीशी ॲडजस्टमेंट करूयात. सेक एक्स इंटू ई रेस टू एक्स इथे पण आहे, ई रेस टू एक्स आणि सेक एक्स इथे पण आहे. थोडंसं कॉमन घेऊयात. सेक एक्स इंटू ई रेस टू एक्स कॉमन घेतला, सेक एक्स कॉमन घेतला, ई रेस टू एक्स कॉमन घेतलं, काहीच नाही राहिलं. 1 प्लस ई रेस टू एक्स कॉमन, सेक एक्स कॉमन घेतलेला आहे प्लस टॅन एक्स. दिस इज अवर डी वाय बाय डी एक्स. दिस इज अवर डी वाय बाय डी एक्स. Next example is y is equal to log x into sin x plus x raised to the 99. So आपला डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा आहे. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. So d dx of y is equal to d dx of this function log x into sin x plus x raised to the 9. या फंक्शनचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा आहे. सो काय होतं आता, ॲक्च्युली दोन फंक्शनचा प्रॉडक्ट झाला पण दोन फंक्शन सेपरेट झालेत प्लस साईनने. सो आपण आधी ते करूयात. सो इज इक्वल टू डी डी एक्स ऑफ लॉग एक्स इंटू साइन एक्स असा देऊयात प्लस डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू दी 9. डेरिव्हेटिव्ह जस्ट सेपरेट केला, कारण का तर प्लस साईनमध्ये, म्हणून इज इक्वल टू. आता इथे परत काय झालेलं आहे, दोन फंक्शनचा इथे परत आलेला आहे प्रॉडक्ट. सो आपल्याला प्रॉडक्ट रूल यूज करावा लागेल. डी डी एक्स ऑफ u इंटू व्ही असे जर दोन फंक्शन असतील तर त्यांचा रूल काय येतो, u इंटू डी व्ही बाय डी एक्स प्लस व्ही इंटू डी यू बाय डी एक्स. व्ही इंटू डी यू बाय डी एक्स हा डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला येतोय, तो फॉर्म्युला आपण आता इथे यूज करतोय. सो डी डी एक्स ऑफ लॉग एक्स इंटू साइन एक्स, पहिलं फंक्शन लॉग एक्स इंटू डी डी एक्स ऑफ व्ही म्हणजेच साइन एक्स प्लस सेकंड फंक्शन साइन एक्स डी डी एक्स ऑफ लॉग एक्स. आणि ॲज इट इज आता ह्याचा डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला आपला लिहून झालेला इथे. सो याचा डेरिव्हेटिव्ह आपण आता इथे असा लिहिलेला आहे प्लस डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू दी 9 ॲज इट इज डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू दी 9 ॲज इट इज राहिलेला आहे. सो इज इक्वल टू लॉग एक्स डी डी एक्स ऑफ साइन एक्स. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतोय कॉस एक्स, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतोय कॉस एक्स प्लस साइन एक्स ॲज इट इज डी डी एक्स ऑफ लॉग एक्स. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतोय 1/x प्लस डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू दी 9 म्हणजे पॉवरचा डेरिव्हेटिव्ह आलाय. 9 होतोय, 9 को येणार आहे, 9 पुढे येतोय आणि एक्स रेस टू 9 मधला एक कट होणार 8. बिकॉज फॉर्म्युला काय वापरला आपण, डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू दी एन इज इक्वल टू हा एन पुढे येतो एक्स रेस टू दी एन मायनस 1 आणि तेच आपण इथे यूज केलेलं आहे. सो आवर डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू लॉग एक्स इंटू कॉस एक्स प्लस साइन एक्स इंटू 1 साइन एक्स अपॉन एक्स, साइन एक्स अपॉन एक्स प्लस 9 इंटू एक्स रेस टू दी 8. दिस इज आवर डी वाय बाय डी एक्स. नेक्स्ट फंक्शन y इज इक्वल टू tan x अपॉन e रेस टू x. सो आपला डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, डिफरन्शिएट
with respect to x. Differentiate with respect to x, that means dy by dx, v dx of y is equal to d dx of tan x upon e raised to x. फाइंड करायचं आहे. मग इथे दोन फंक्शनची झाली डिव्हिजन, आणि डिव्हिजन साठी आपला रूल आहे d dx of u upon v. तो रूल होतोय v फंक्शन d dx of u मायनस u फंक्शन d dx of v होल डिवाइडेड बाय v स्क्वेअर. हा रूल येतोय आणि तोच रूल आता आपण इथे यूज करतोय. तोच रूल आता इथे आपण यूज करतोय इज इक्वल टू v फंक्शन, this is u function, this is v function e raised to x into d dx of u म्हणजे tan x, साइन मध्ये मायनस u function tan x and then d dx of v function e raised to x whole divided by v square म्हणजे e raised to x त्याचा स्क्वेअर. दिस इज द रूल. हा रूल आपण इथे यूज केलेला आता. is equal to e raised to x tan x चा डेरिव्हेटिव्ह येतोय sec square x मायनस साइन मध्ये tan x d dx of e raised to x चा e raised to x येतोय होल डिवाइडेड बाय e raised to x चा स्क्वेअर. ठीक आहे. is equal to वरती e raised to x कॉमन आहे, e raised to x कॉमन आहे, e raised to x कॉमन घेतो मी त्याला, इथे लिहितोय sec square x, इथे sec square x मायनस e raised to x कॉमन घेतला आहे ना tan x आणि होल डिवाइडेड बाय e raised to x ब्रॅकेट स्क्वेअर. सी हियर वरती e raised to x आहे आणि इथे e raised to x चा स्क्वेअर आहे म्हणजे e raised to x कॅन्सल होणार आहे. सो आवर dy by dx is equal to e raised to x आणि यातला एक e raised to x म्हणजे काय होतं, जर वरती x स्क्वेअर असेल आणि खाली x असेल तर हा x ला x कॅन्सल होतो ना, नंतर x इथे पण तेच होतंय, इथे e raised to x आहे, खाली e raised to x चा स्क्वेअर आहे, इथला e raised to x आणि यातला एक e raised to x कॅन्सल होतोय. सो e raised to x इथला कॅन्सल झाला, राहिला वरती sec square x मायनस tan x आणि यातला हा स्क्वेअर कॅन्सल झाला, राहिला e raised to x. This is dy by dx for this function y. Next function y is equal to x square plus 2x plus 5. याचं जे पॉलिनॉमियल फंक्शन आहे, सो याचा डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, डिफरन्शिएट with respect to x, differentiate with respect to x, dy by dx फाइंड करायचा याचा d dx of y is equal to d dx of x square plus 2x plus 5. सिंपली प्लस साइन है, डेरिवेटिव का डेरिवेटिव सेपरेट करो आपण, प्लस साइन है d dx of x square plus d dx of 2x plus d dx of 5. See here x square म्हणजे x raised to the n, x raised to the n चा डेरिवेटिव काय येतो, d dx of x raised to the n चा डेरिवेटिव येतो, हा n पुढे येतोय x raised to the n minus 1, हा होतो x raised to the n चा डेरिवेटिव. सो हा 2 पुढे येतोय x raised to the 2 minus 1, 2 minus 1 म्हणजे किती 1, आणि तो नाही लिहिला तरी चालतो. ठीक आहे, म्हणजे मी फक्त x स्क्वेअर चा डेरिवेटिव लिहिते 2x प्लस, आता इथे 2 into x आहे, 2 तर कॉन्स्टंट आहे, काढा डेरिवेटिव्ह बाहेर, d dx ऑफ राहिला फक्त x चा आणि हा d dx ऑफ 5 हे फक्त कॉन्स्टंट फंक्शन आहे आणि कॉन्स्टंटचा डेरिवेटिव्ह येतो 0, कॉन्स्टंट आहे ना, एकच फंक्शन कॉन्स्टंट म्हणजे डेरिवेटिव्ह येतोय 0. सो इज इक्वल टू 2x प्लस 2 आणि x चा डेरिवेटिव्ह हा d dx ऑफ x, x चा डेरिवेटिव्ह येतोय 1, ठीक आहे. सो 2 into x चा डेरिवेटिव्ह येतोय 1 आणि हा प्लस 0, dy by dx is equal to 2x plus 2 into 1, this is dy by dx. Next example, y is equal to e raised to x into cot x whole divided by 5 raised to x. y is equal to e raised to x into cot x whole divided by 5 raised to x. याचा डेरिवेटिव फाइंड करायचा आहे. सो डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. सो dy by dx फाइंड करायचा आहे. dy by dx is equal to d dx कोणाचा, तर हे e raised to x into cot x whole divided by 5 raised to x.
पाहूया हे फंक्शन अपॉन फंक्शन, इथे u अपॉन v रूल वापरावा लागेल. रूल काय u अपॉन v रूल काय आहे, d dx ऑफ u अपॉन v काय होते v इंटू d dx ऑफ u मध्ये साइन मायनस u इंटू d dx ऑफ v होल डिवाइडेड बाय v स्क्वेअर. हा रूल इथे यूज करायचा आपल्याला. सो इज इक्वल टू v function means this is u function totally, this is v function 5 raised to x into d dx of u means e raised to x into cot x. दोन फंक्शन आहेत त्याच्यामुळे इथे ब्रॅकेट टाकलेला आहे, मध्ये साइन मायनस u फंक्शन e raised to x into cot x and d dx of v म्हणजे कोण 5 raised to x त्याचा डेरिव्हेटिव्ह होल डिवाइडेड बाय v स्क्वेअर. v म्हणजे कोण 5 raised to x त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू 5 raised to x as it is, 5 raised to x as it is d dx of e raised to x into cot x. आता इथे u into v रूल वापरावा लागेल कारण दोन फंक्शन्स इथे झाले परत प्रॉडक्ट झालेला आहे. ठीक आहे. सो u into v रूल काय आहे, d dx of u into v रूल काय आहे, d dx of u into v is equal to काय होते u फंक्शन v चा डेरिव्हेटिव्ह d dx of v मध्ये साइन प्लस v फंक्शन d dx of u. दिस इज द रूल फॉर मल्टिप्लिकेशन ऑफ टू फंक्शन इन द डेरिव्हेटिव्ह. सो इथे रूल वापरावा लागेल. पहिलं फंक्शन e raised to x into d dx of v म्हणजे कोण cot x प्लस cot x फंक्शन आणि d dx of u म्हणजे e raised to x. ह्याचा डेरिव्हेटिव्ह फाइंड झाला मायनस साइन मध्ये e raised to x मध्ये मायनस साइन, आता e raised to x into cot x. ओके. आणि d dx of 5 raised to x, 5 raised to x म्हणजे काय, इथे मी डायरेक्ट लिहितो d dx of 5 raised to x. ठीक आहे. d dx of 5 raised to x होल डिवाइडेड बाय 5 raised to x square, 5 raised to x square is equal to 5 raised to x as it is. Okay. e raised to x आता d dx of cot x, cot x चा डेरिव्हेटिव्ह येतोय मायनस cosec square x म्हणजेच काय इंटू मायनस cosec square x मध्ये मायनस साइनच विचारला ब्रॅकेट टाकलेला आहे. सो प्लस cot x आणि d dx of e raised to x, e raised to x तर e raised to x च येतो. ब्रॅकेट कंप्लीट. e raised to x into cot x आहे असा, त्याला कुठे d dx नाहीये. e raised to x into cot x आहे तसाच. आणि d dx of 5 raised to x, 5 raised to x म्हणजे काय d dx of a raised to x, a raised to x चा डेरिव्हेटिव्ह काय येतोय a raised to x, a म्हणजे थोडक्यात 5 कॉन्स्टंट रेस्ट टू पॉवर x, a raised to x into log a हा त्याचा डेरिव्हेटिव्ह येतोय. सो 5 raised to x चा येईल 5 raised to x into log of 5 होल डिवाइडेड बाय 5 raised to x that's a bracket square. Next step is equal to 5 raised to x into e raised to minus sign as it is इथे minus e raised to x into cosec square x आलेले इथे मध्ये साइन प्लस e raised to x आहे तसा आणि हा इंटू याला cot x into e raised to x लिहिलं असतं तरी चाललं असतं. मध्ये साइन मायनस e raised to x cot x, e raised to x cot x into 5 raised to x into log of 5 into 5 raised to x into 5 raised to x log of 5 whole divided by 5 raised to x चा ब्रॅकेट स्क्वेअर, 5 raised to x ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू काय झालेले पाहूया. या टोटली ब्रॅकेट मध्ये सुद्धा 5 raised to x मल्टिप्लाय आणि इथे सुद्धा ह्या टोटली टर्मला 5 raised to x मल्टिप्लाय. 5 raised to x मी कॉमन घेतोय, 5 raised to x कॉमन घेतल्यानंतर मायनस e raised to x into cosec square x प्लस e raised to x into cot x. ठीक आहे. मध्ये साइन आहे मायनस, मध्ये साइन मायनस e raised to x cot x, 5 raised to x तर ऍक्च्युअली कॉमन घेतलेला आहे into log of 5 whole divided by 5 raised to x bracket square, 5 raised to x bracket square
इथे 5 आहे, इथे 5 चा स्क्वेअर आहे. सो 5 चा एक 5 मधनं कॅन्सल होते, म्हणजे हा इथे कॅन्सल होतोय. सो डायरेक्टली मी लिहितो मायनस इंटू कोसेक स्क्वेअर एक्स प्लस कॉट एक्स मायनस कॉट एक्स. इथे कम्प्लीट करायला असा हवा होता इंटू लॉग 5 होल डिवायडेड बाय, आता इथे 5 इथे 5 चा स्क्वेअर आहे, म्हणजे तो स्क्वेअर कॅन्सल होणार आहे, आणि 5 दिस इज dy बाय dx फॉर द फंक्शन. हा झाला डेरिव्हेटिव्ह त्या फंक्शन साठीचा. या लेक्चरमध्ये आपण डेरिव्हेटिव्हचे फॉर्म्युले, डेरिव्हेटिव्हचे रूल आणि त्यावर आधारित बेसिक न्यूमेरिकल्स पाहिले. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण 12वीचा जो फर्स्ट पॉइंट आहे, 12वीच्या लेसन मधला फर्स्ट पॉइंट आहे, डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन, त्याला सुरुवात करणार आहोत. कंपोजिट फंक्शन म्हणजे त्याला थोडक्यात चेन रूल पण बोलतात. त्या चेन रूलला आपण सुरुवात करणार. त्यासाठी एक थेरम आहे, इम्पॉर्टंट थेरम आहे, तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.